नमस्कार, परिराज किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण ओल्या राजम्याची चटकदार उसळ किंवा सुक्की भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। चटपटीत आणि मसालेदार अशी ही उसळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। कृपया व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा। उसळ बनवण्यासाठी इथे मी एक मोठा बाउल ओला राजमा घेतलाय। ओला राजमा आपल्याला हळद आणि मीठ टाकून थोडासा उकडून घ्यायचा आहे। उकडताना तो फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे। कुकरला 2 शिट्ट्यांमध्ये आपला राजमा परफेक्ट शिजला जातो। उसळ बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा घेतलाय बारीक कापून, एक टोमॅटो बारीक कापून, फोडणीसाठी कढीपत्ता आणि थोडासा लसूण बारीक टेचून घेतलाय, जिरे, मोहरी, हिंग, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडीशी कसुरी मेथी प्रत्येकी एक छोटा चमचा, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडं घरगुती काळं तिखट घेतलंय। एका कढईमध्ये इथं मोठे 3 चमचे तेल घेतले। तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी करून घ्यायची आहे। त्याच्यामध्येच आपल्याला बारीक कापलेला कांदा परतून घ्यायचा आहे। कांदा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे। लसूणही आपल्याला कांद्याबरोबर थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आणि याच्यामध्येच आता आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोही तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया। आपण राजमा शिजवतानाही त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, ते अंदाजानेच आपल्याला इथं मीठ घालायचं आहे। मिठामुळे पाणी सुटून आपलं टोमॅटो तेलामध्ये परतलंही जातं आणि मऊ शिजलंही जातं। कांदा, टोमॅटो आणि लसूण आपलं तेलामध्ये चांगलं परतलं गेलंय। आता त्याच्यामध्येच धना पावडर आणि जिरा पावडर घालून घेऊया। याच्यामध्येच आपल्याला हळद, हिंग आणि घरगुती काळं तिखटही घालायचे। इथे मी एक मोठा चमचा काळं तिखट वापरले। याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया। कोथिंबीर तेलामध्ये परतल्यानंतर भाजीला थोडीशी वेगळी अशी छान चव येते। सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये एकदम एकजीव परतून घ्यायचे। मसाले एकजीव परतले जावेत आणि करपू नये म्हणून त्याच्यात साधारणतः 2 ते 3 चमचे पाणी घालून घ्यायचे आणि पुन्हा परतून घ्यायचे। मसाला चांगला एकजीव परतला गेलाय। आता याच्यामध्ये शिजवून घेतलेला राजमा घालून घेऊया। राजमा आणि सर्व मसाला आपल्याला एकजीव परतून घ्यायचा आहे। राजमा शिजवताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं, तेही आपल्याला आटवून घ्यायचे। याच्यामध्ये आता 1 चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची आहे। कसुरी मेथी ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता, परंतु कसुरी मेथीने एक छान वेगळी अशी चव येते उसळीला। आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे। 3 मिनिटं झाली आहेत। आपल्या भाजीलाही छान तेल सुटले। आपली चटपटीत अशी राजम्याची उसळ तयार आहे। चपाती किंवा भाकरी दोन्ही बरोबरही छान लागते। थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया। रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका।